संस्कृती कशापासून बनते, कशापासून टिकते? आमच्यासाठी खाण्यामधून. जुन्या खाद्य संस्कृतीचा अभ्यास करताना आम्हाला ही एक 150 वर्षांपूर्वीची रेसिपी सापडली. याला म्हणतात गुरवळ्या. पटकन एकदा साहित्य सामग्री: 1 वाटी उत्तम तारेचा रवा, 1 वाटी मैदा, 1.5 वाटी दळलेली साखर, वेलदोडे, तांदळाची पिठी, मीठ. आधी 1 वाटी रवा, अर्धी वाटी मैदा, थोडं मीठ आणि 2 चमचे तूप घेऊ. एका डावाने सगळं नीट मिक्स करू. मला हातांनीच केलेलं आवडतं. शेवटी पदार्थाला मायेचा स्पर्श हा हवाच ना. आता थोडं थोडं करत पाणी टाकून याची मस्त कणिक मळून घेऊ. एकीकडे वेलदोडे कुटून घेऊ. पिठी साखर आणि वेलदोड्याची पूड मिक्स करून त्यात उरलेला अर्धी वाटी मैदा मिक्स करू. हे झालं आपल्या गुरवळीचं सारण. आता परत आपल्या कणकेकडे येऊ. हाताने मळून मळून हिला चांगली मऊ करून घेऊ. पुरणाच्या पोळीसाठी करतो त्यापेक्षा थोडी घट्ट असायला हवी, कारण आपण पोळीपेक्षा कमी आकाराच्या गुरवळ्या करणार आहोत. त्यामुळे ही कणिक फार कुटू नका. झाली सगळी तयारी. आता घेऊया गुरवळ्या बनवायला. ही आपल्याला तुपात तळायची. एका कढईत तूप गरम करूया. तुपाचा स्मोक पॉइंट हा तेलापेक्षा जास्त असतो, पण हे मध्यम आचेवरच तापवायचंय. आपल्या कणकेचा एक पुरी एवढा गोळा मी घेतलाय आणि त्याची अशी दाबून दाबून वाटी बनवली. सोपं आहे. त्यात आता चमच्याने आपलं सारण टाकू, जेवढं बसेल तेवढं, आणि बाजूबाजूने हळूहळू दाबत वाटीचं तोंड बंद करू. ही आता पोळपाटावर लाटून घेऊया. चिकटू नये म्हणून तांदळाची पिठी लावू. आता हा थोडासा ट्रिकी पार्ट आहे. आपलं सारण कोरडं आहे, त्यामुळे आपण जर खूप प्रेशर लावून हे लाटलं तर ते फुटू शकतं. त्यामुळे हलक्या हातांनी गोल गोल फिरवत पिठी लावत ही अशी पुरी बनवूया. तूप चांगलं तापलं की यात ही अशी गुरवळी सोडूया. सोडताना बंद केलेलं तोंड हे वरच्या बाजूने ठेवा. पळीने बाजूचं तूप यावर टाकत राहा, म्हणजे ती सगळीकडून एकसारखी तापेल आणि ही अशी छान फुगेल. गुरवळीला पुरीसारखे बाजूने काठ राहता कामा नये, तर ती अशी एखाद्या बॉल सारखी एकसारखी फुगली पाहिजे. या झाल्या गुरवळ्या. गरम गरम अशा फोडल्या की मस्त वेलदोड्याचा सुवास. यावर तूप टाकून तुम्ही खाऊ शकता. कोणा स्पेशल व्यक्तीसाठी बनवणार असाल तर एक गंमत दाखवते. गुरवळ्या थोड्या थंड झाल्या की ती अशी उघडून घेऊन त्यात जाईच्या कळ्या हलकेच टाकू. उद्या जेव्हा तुम्ही ही सर्व्ह कराल तेव्हा त्या कळ्या उमलून फुलं झालेली असतील आणि गुरवळ्यांना फुलांचा सुगंध पण लागला असेल. कुणाला माहित होतं की 150 वर्षांपूर्वीचा एक पदार्थ चवीबरोबर फुलांचा सुगंधही देऊ शकतो.